नमस्ते. मी आज पुरणाच्या शेंगा बनवते आहे, ते पण उकडलेल्या. त्याचं साहित्य दाखवते. हे 2 वाटी गव्हाचं पीठ आहे ना. हे 2 बाउल मी गव्हाचं पीठ घेतलंय. त्याच्यासाठी हे पाव किलो, म्हणजे आपल्याला गोड लागेल तेवढं घ्यायचं आहे. मी पाव किलो घेतलाय. गूळ घेतलाय आणि त्यासाठी ही चण्याची डाळ आहे 1 वाटी. 1 वाटी चण्याची डाळ. आता शिजून आपल्याला किती गोड लागेल ना तेवढ्याला आपल्याला गूळ टाकायचं आहे. मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी हे थोडंसं मीठ घ्यायचं आहे. ही वेलची आहे, वेलची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आणि हे शुद्ध घी आहे. हे पाणी आहे आपल्याला पीठ भिजवण्यासाठी. आता मी पहिलं काय करते, ही चण्याची डाळ आहे ना स्वच्छ धुवून कुकरला 4 शिट्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. मी डाळ शिजायला ठेवली आहे चण्याची. तोपर्यंत आपण पीठ मळून ठेवूया. त्याच्यामध्ये थोडंसं असं चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि पिठामध्ये मोहन पाहिजे ना, म्हणून थोडंसं एक चमचा तेल गरम करून टाकायचं. हे तेल असं गरम करायचं आणि मोहनसाठी पिठामध्ये तेल ओतायचं. तेल कशासाठी ओतायचं, म्हणजे ते चिकट नाही राहत. गव्हाच्या पिठाचे चिकट होतात आणि तेल थोडं टाकलं ना मग ते चांगले म्हणजे खुसखुशीत होतात, नरम. तेल टाकल्यावर डायरेक्ट हात नाही टाकायचा. असं चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर आपण पिठामध्ये पाणी टाकून आपण मळून घ्यायचं. असं चांगलं तेल लावलेलं असलं पिठामध्ये तर हाताने असं सारखं करायचं, म्हणजे पीठ आहे ना सगळ्या तेलामध्ये मिक्स होतो. आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण चपातीसारखा गोळा करायचा. आपण चपातीचा गोळा करतो ना तसा. आपण घट्ट नाही पातळ नाही, असं आपण चपातीला कसं करतो तसंच मळायचं आहे. त्याच्यामध्ये काय कठीण नाही आहे, एकदम मस्त सोपं आहे काम. हे पीठ असं मळून आहे ना गोळा करून 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचा. आता मी तुम्हाला 1 वाटीचा दाखवलाय. तुम्ही 2 वाटीचा, 3 वाटीचा, 4 वाटीचा किती पण करू शकता. जशी घरामध्ये तुमच्या फॅमिली असेल ना तेवढं तुम्ही करू शकता. डाळ मस्त शिजली आहे बघा. कुकरमध्ये 4-5 शिट्या काढायचे मस्त. आणि आता ही डाळ आहे ना मी गाळून घेते. अशी चालणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी राहत नाही. असं चांगलं आहे ना पाणी गळून काढायचा, निचलून चांगला चाळणीतून. आणि आता ही आहे ना गॅस पेटवून कढईमध्ये आपल्याला गरम करायची आहे. तर गॅस पेटवला आहे, कढई ठेवली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना 1 चमचा घी टाकते आणि त्याच्यामध्ये ही डाळ ओतते. आणि या डाळीमध्ये आहे ना हे आपल्याला गूळ टाकायचं आहे. 1 वाटी गूळ घेतलाय, चेचून घेतलाय बारीक करून. आता हे गूळ पिघळेपर्यंत आहे ना आपल्याला डाळ आहे ना गरम करून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला हे सारण बनवायचं आहे. म्हणजे आपण पुरणपोळीचं सारण बनवतो ना तसंच सारण बनवायचं आहे. गूळ चांगलं वितळलंय, डाळ मस्त शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये वेलची टाकायची आणि खाली उतरून घ्यायचं. गॅस बंद करायचं आणि थंड व्हायला द्यायचं. तोपर्यंत आहे ना आपण ते पीठ भिजवून ठेवलंय त्याच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आता मस्त झालंय. आणि वाटायचं नाही आहे, हे आपण हाताने पण असं जरा घेताना असं चुरून घेतलं ना तरी पण चालेल. असं मस्त डाळीचं सारण बनलेलं आहे, वाटायची काही गरज नाही आहे. गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते. 20 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवला होता. आता बघूया, मस्त झालाय, एकदम छान झालाय. आता याचे आपण 4 गोळे करायचे. आता आपण 4 गोळे केले. आता एक गोल करून आहे ना आपण चपातीसारखी लाटायची आहे. हे सुकं पीठ घ्यायचं आणि सुक्या पिठामध्ये घुलून आपण चपातीसारखं लाटायचं.
याला सुकं पीठ लावून आहे ना असं पातळ लाटून घ्यायचं. हे चपातीसारखी लाटून घेतली आहे आणि एकदम पातळ लाटायची, एकदम पातळ अशी. आणि आता आहे ना हे झाकण घ्यायचं, असं काटावालं घ्यायचं, असं किनारी असेल ना काठ तसं घ्यायचं आणि याच्यावर आहे ना आपण पुरीसारखं मारत जायचं. हे असं पुरीसारखं घ्यायचं. हे बरोबर मापून घ्यायचं, मापाने एकदम. हे असे सगळे आहे ना असं याच्यावर झाकण असं घ्यायचं उपडी मारून, असे सगळे पुऱ्यासारखे करून घ्यायचे. आता मी असे सगळे पुऱ्यासारखे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. सर्व पुऱ्या मी असे लाटून घेतले आणि पाटावरती असे 4 ठेवले. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सारण भरते. हे सारण आहे ना असं हाताने किंवा असं चमच्याने बारीक करायचं, म्हणजे ते वाटायचं नाही, कारण डाळ चांगली शिजली ना कुकरला 4-5 शिट्ट्या लावून घ्यायचे, मग डाळ चांगली मस्त शिजते. ह्याच्यामध्ये सारण वाटायची काही गरज नाही. हे बघा एकदम मस्त बारीक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना या पुरीच्या मधोमध असं सारण ठेवायचं. जशी पुरी असेल ना तसं सारण ठेवायचं मापाने बरोबर. सारण पण कसं एकदम कमी नाही भरायचं, कारण खाता नाही ना तोंडाला पीठ पीठ लागायला नको. हे असे 4 पुऱ्या मी आधी तुम्हाला भरून दाखवते. आता ही पुरी आहे ना एक किनारी पकडायची आणि असं सारण पकडायचं आणि किनारीवर किनारी पुरीची चिपकवायची. अशी किनारीवर किनारी बरोबर अशी चिपकवून घ्यायची. आता ही चिपकली ना अशी दुसरीकडून बघायची चिपकली काय. चिपकली की ही किनारी अशी मोडत जायची. अशी उलटी सुलटी करून बघायची आणि बरोबर चिपकवायची. चिपकवली की अशी छोटी छोटी वर अशी मोडत जायची. आता सर्व मी असे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. सगळे करायचे आणि आता मी चाळणीला घी लावलाय. चाळण घेतले मोदकाची, त्याला घी लावून घेतलंय. आता याच्यामध्ये ते लावते. पाणी असं गरम करायला ठेवायचं, उकळी यायला द्यायचं. त्याच्यामध्ये ही अशी चाळण ठेवायची आणि याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे हवा बाहेर आली नाही पाहिजे असं झाकण ठेवायचं. हा तवा आहे माझा बिडाचा, तो त्याच्यावर वजन ठेवते म्हणजे हवा पण बाहेर येणार नाही. गॅस फास्ट करून ठेवलाय. ते शिजवून घ्यायचे आपल्याला. आता आपण झाकण खोलून बघूया. मस्त झालंय. आता मी खाली काढते आणि तुम्हाला काढून दाखवते. आज नागपंचमी आहे. नागपंचमी स्पेशल पुरणाच्या शेंगा बनवल्या आहेत मस्त उकडून.
असे तुम्ही पण बनवा. आणि नागपंचमीला भाजायचं नाही काय तव्यावर, ते मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. आज नागपंचमी आहे, तुम्हाला आज नागपंचमीच्या दिवशी थोडीशी माहिती देते. म्हणजे नागपंचमीला काय करायचं. पहिलं सकाळी उठून लवकर उठायचं आणि केसावरून आंघोळ करायची. म्हणजे केस आहे ना स्वच्छ धुवायचे आणि केसाचा आहे ना आंबाडा नाही बांधायचा. केस मोकळे सोडून ठेवायचे आणि लांबचे लांब वेणी बांधायची. हे एक नागपंचमीचं शास्त्र आहे. आणि नागोबाला जाताना आहे ना म्हणजे गावामध्ये, आता इथे कुठे नागोबाला जात नाही, पण गावामध्ये आम्ही जायचे ना, ते केस मोकळे करून भटवेणी घालायची आणि मोकळे सोडून आम्ही नागोबा पूजायला जायचं. मग तिथे भोंब असतं, मोठं वारुळ असतं नागोबाचं, ते फोडायचं आणि त्याच्यामध्ये आहे ना लाहे, दूध आणि नागवेली असतात फुलं. म्हणजे आता जे झाडं येतात पावसामध्ये, नागाच्या वेली वगैरे, नागोबा पूजायची ते वेगळीच फुलं वगैरे असतात. ते वेली असतात, नागवेल असते. या सगळे फुलं सकाळीच तोडून आणायचे. ते तिरडा असतो, दूध, लाहे, जास्त करून लाहे आवडतात नागोबाला, दूध आणि लाहे. आणि त्या दिवशी आपण काय करायचं, घरी आल्यावर मोदक किंवा असं करंजा, असे वेगवेगळे म्हणजे आपले नारळाचे पदार्थ बनवायचे, पण कसे तळायचे नाही किंवा तव्यावर भाजायचे नाही. तव्यावर भाजल्याने काय होतं की नागोबाला चटके लागतात, असं शास्त्र आहे. म्हणून तव्यावर आपण भाकरी चपाती, म्हणजे आजच्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तव्यावर काहीच करायचं नाही, म्हणजे फक्त उकडून खायचं. अशी या नागपंचमीची म्हणजे प्रथा आहे. नागोबाला दूध द्यायचं. आणि आपण समजा आता मुंबईला आहे तर आता नागोबा नाही, तर मुलं येतात दरवाज्यावर, कधी कधी नागोबा घेऊन येतात. म्हणजे ते त्या मुलांना बोलवायचं, नागोबा घेऊन येतात त्यांना बोलवायचं आणि त्याची पूजा करायची. नागोबा समजून ते मातीचे घेऊन येतात, पण तेच आपण नागोबा समजून आपण त्याची पूजा करायची. आणि समजा ते आपल्याला भेटलेच नाही ना, तर आपल्याला देवारा असतो, देवामध्ये आहे ना, त्या देवाऱ्यामध्ये आपला देव असतोच. मग त्याच्याकडे बघून आपण श्रद्धेने आपण म्हणजे नागोबा म्हणजे तो एक शंकराचाच रूप असतो आणि साप असतो, विष्णूचा अवतार असतो, असे भरपूर त्याचे म्हणजे अशी नावं आहेत. ते आपण देवा समोर आहे ना, आज हार वगैरे घालून, फुलं घालून, तिथे आपला नागोबा बसलाय असं समजून त्याच्या पुढ्यात लाये, दूध असं ठेवायचं आणि आपण आपल्या नारळाचं करंजा वगैरे मोदक बनवले असतील तर त्याला नैवेद्य द्यायचा. आणि मनोभावाने त्याची सेवा करायची, पूजा करायची. म्हणजे अशी मस्त पूजा करायची आणि सांगायचं, फक्त एकच बोलायचं की नागोबाची पूजा करताना म्हणजे तिथे आपला देव आहे असं नाही समजायचं की तिथे समोर आपल्या नागोबा बसलाय, असं समजून आपण त्याची पूजा करायची. आणि पूजा करताना फुल वाहताना आपण काय बोलायचं, माझ्या लांड्या पांड्याचं वेल विस्तार वाढू दे, असं 3 वेळा बोलायचं. म्हणजे कसं माहितीये, बाहेर कुठे पण नागोबा असेल ना, तर ती आपली प्रार्थना तो ऐकतो आणि आपल्याला म्हणजे जर समजा आपल्यावर संकट आलं असेल तरी तो त्या दिवशी येत नाही. अशा कारणाने नागोबा आपली पूजा, आपण पूजा करतो की नाही ते बघायला आलेलाच असतो कुठे नाही कुठे. म्हणून आपण त्या श्रद्धेने जर नागपंचमीचा उपवास करत असाल, श्रावणातले उपवास करत असाल, तर ते तुम्ही मनाने आणि भावनेने चांगले उपवास करायचे. म्हणजे आम्ही असेच लहानपणापासून आतापर्यंत करत आलो, पण आता मुंबईमध्ये आल्यावर आम्ही मुलं घेऊन येतात मातीचे नागोबा वगैरे, ते घरात बोलवून आम्ही त्याची पूजा वगैरे करतो. असं तुम्हाला समोर असे नागोबा भेटले असतील तर तुम्ही करू शकता अशी पूजा. आणि मी आज नागपंचमीच्या निमित्ताने मी आज पुरणाच्या शेंगा बनवल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवते. त्या मी नागपंचमीच्या निमित्ताने पुरणाच्या शेंगा बनवल्या आहेत, उकडलेल्या आहेत. अशा तुम्ही पण बनवा आणि मस्त नागोबाला नैवेद्य अर्पण करा. अशीच मी आज नागपंचमीची गोष्ट तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि ती पण तुम्ही आहे ना, शुभांगी किर वर्ल्ड या चॅनलवर तुम्ही ती स्टोरी ऐका नागोबाची. आणि तुम्हाला काय जर माझ्याशी बोलायचं असेल किंवा कोणत्या रेसिपी बद्दल बोलायचं असेल, माहिती विचारायची असेल, तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे नवीन, त्याच्यावर तुम्ही मला बोलू शकता. तुम्हाला नागपंचमीच्या निमित्ताने मी तुम्हाला जे उखाणं बोलून दाखवते. चांदीच्या ताटात सोन्याचा पक्षी, सुभाष भरतारांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी. सर्वांना, माझ्या माणसांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्ते.